करणार आहोत घावण म्हणजेच नीर डोसा। बोलमध्ये 1 कप जुना तांदूळ घेऊया। घावणासाठी नेहमी जुनाच तांदूळ वापरा, ह्याने घावण चिकट होणार नाही। पाणी ओतूया। तांदूळ 2 ते 3 वेळा धुवून घेऊया। तांदूळ धुवून झाले आहे, त्यात पाणी टाकूया। हे तांदूळ 4 ते 5 तासांसाठी भिजत ठेवूया। 5 तास झाले आहे। आता हे पाणी काढून टाकून मिक्सी जार मध्ये भिजलेले तांदूळ टाकूया। तांदूळ मिक्सी जार मध्ये काढले आहेत, त्यात अर्धा कप नारळाचा चव टाकूया। हा ऑप्शनल आहे, पण नारळाचा चव टाकल्याने घावण पांढरा शुभ्र होतो। जास्त नारळ टाकू नका, नाहीतर बॅटर स्टिकी होईल। अर्धा कप पाणी टाकून बारीक वाटून घेऊया। वाटलेलं मिश्रण बोल मध्ये काढूया। त्यात चवीनुसार मीठ आणि 1 कप पाणी टाकूया। बॅटर एकदम पातळ हवं, थोडं थोडं पाणी ऍड करा। बॅटर थोडं घट्ट वाटत आहे, अजून थोडं पाणी टाकूया। पहा, बॅटर इतकं पातळ हवं। मला फायनल बॅटर तयार होईपर्यंत 1 कप तांदूळासाठी टोटल 2.5 कप पाणी लागलं आहे। तुम्हाला कमी जास्त पाणी लागू शकतं। पाण्याचं प्रमाण तांदळाच्या क्वालिटीवर डिपेंड आहे। बॅटर तव्यावर टाकताना नेहमी ढवळूनच टाका। हाय फ्लेमवर पॅन ठेवला आहे। पॅन तापला आहे, तेल लावूया। तुम्ही कच्च्या कांद्याने किंवा कच्च्या बटाट्याने सुद्धा तेल लावू शकता। बॅटर टाकूया। गॅसची फ्लेम लो टू मीडियम वर करूया। पाणी योग्य प्रमाणात टाकलं असेल तर घावणाला छान जाळी पडते। जर तुम्ही तव्यावर टाकलेल्या घावणाला जाळी पडत नसेल किंवा घावणावर भेगा दिसत असतील, म्हणजेच बॅटर थिक झालं आहे, तेव्हा बॅटर मध्ये थोडं पाणी ऍड करा। आणि जर घावणाचे तुकडे तुकडे होत असतील तर बॅटर खूपच पातळ झालं आहे, तेव्हा तुम्ही थोडं सुकत तांदळाचं पीठ टाका। बॅटर नीट होईल। घावणाने कड्या सोडल्या आहेत। घावण तयार आहे। घावण ह्याप्रमाणे आधी चाळणीवर काढा आणि मग गार झाल्यावर फोल्ड करा। ह्याने घावण स्टिकी होणार नाही। ह्याप्रमाणे सगळे घावण तयार करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।